या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। कोकणातलं पहिलं बिझनेस इन्क्युबेशन सेंटर होतं SSPM मध्ये। आंबोली दवकाळी पावसाची एंट्री आणि मालवण पत्रकार समितीच्या उपाध्यक्षपदी कोकण 7 लाईव्हचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांची निवड। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। एप्रिल महिन्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मोठी कमतरता असते। त्यावेळी पियाळी, वाघेरी, कासार्डे, नांदगाव, असलदे नदीपात्रात सिलिका वॉशिंग प्लांटचं गढूळ पाणी सोडून आमच्या तोंडचं पाणी हिरावलं असल्याचा आरोप नांदगाव सरपंच रविराज मोरजकर यांनी केला। या गढूळ पाण्यामुळे गावामध्ये रोगराई पसरून आरोग्य धोक्यात येणार असल्यानं प्रशासनानं यावर तात्काळ उपाययोजना कराव्यात, तसेच आमदार नितेश राणे यांचं देखील या समस्येकडे लक्ष वेधणार असल्याचं त्यांनी सांगितलंय। आता प्रशासनानं यावर ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता असल्याचं मत त्यांनी मांडलंय। पियाळी नदीच्या पुलावरती उभे आहोत आणि या पियाळी नदीची अवस्था तुम्ही बघताय माझ्या मागे। नदीचं पाणी पावसापेक्षाही गढूळ झालेलं आहे आणि या नदीवरती पियाळी, वाघेरी, कोंडवली, कासार्डे, नांदगाव, असलदे, मोजरम, नांदगाव अशा विविध गावांच्या नळीचा सुरू आहेत आणि याच नदीवरनं नळ योजनेसाठी पाणी पुरवठा होतो। आणि आता याची अवस्था बघितला तर हे पाणी मायनिंगवाल्यांनी वॉशिंगचं पाणी सोडल्यामुळे हे पाणी गढूळ झालेलं आहे आणि ते केमिकल मिश्रित पाणी आहे। तर याच्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो। तर याबद्दल आम्ही प्रशासनाकडे निश्चितच दाद मागू। पण आज गुड फ्रायडे निमित्त जी सुट्टी आहे तर शनिवार आणि उद्या सेकंड सॅटर्डे सुट्टीचे दिवस बघून हे पाणी सोडण्यात आलेलं आहे, जेणेकरून आम्ही कुठेही याची तक्रार केल्यास त्यांना कुठेही त्याचा त्रास होऊ नये म्हणून अशा प्रकारे हे केलं जातं। आणि यासाठी आम्ही निश्चितच आमदार नितेश राणे साहेबांच्या पण हे निदर्शन आणून देणार आहोत की हे पाणी जे सोडलं जातं त्याच्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे। मी नांदगावसाठी मुद्दाम इथे आलेलो आहे। मुंबईयन समाज आमच्या इथे आहे, त्यांचा पवित्र रमजान सण सुरू आहे आणि अशा ह्याच्यामध्ये आणि यावर्षी किमान 2 महिने अगोदर पाणी टंचाई निर्माण झालेली आहे आणि अशा परिस्थितीत सुद्धा कोणत्याही माणुसकीचं दर्शन न घडवता त्यांनी बिंदास नदीमध्ये हे गढूळ पाणी सोडलेलं आहे आणि याच्यामुळे लोकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे। याला प्रशासनाने त्वरित याची दखल घेऊन याच्यावर कारवाई करावी अशी मी अपेक्षा करतो आणि निश्चितच मी राणे साहेबांच्या हे निदर्शन आणून देईन। सर मुझे भी ये पता चला कि नांदगांव ब्रिज के पास जो है सिलिका का जो है गंदा पानी गया है। मैंने इसकी इंक्वायरी की है और सारे फोटोग्राफ्स आज के डेट का मैंने कलेक्ट किया है। सिलिका का जो भी बिजनेस है पियाली से जो है
कसाडे के बीच के जो कि नाग सामंतवाड़ी एरिया में जो है और ब्रिज के राइट साइड में अगर आप जो है कसाडे से फोंडा की ओर जा रहे हैं तो ब्रिज के राइट साइड में कोई भी हमारे नॉलेज में नहीं है कि किसी ने जो है वॉशिंग प्लांट बनाया है। अगर किसी का वॉशिंग प्लांट है तो ये मेरे नॉलेज में नहीं है। किसी दूसरे माइन का मटेरियल है, उसका वॉशिंग प्लांट है, क्या है ये मुझे पता नहीं। लेकिन हमारा जो माल रहता है वो नाग सामंतवाड़ी के उधर ही रहता है और हमारे माइन से लेकर के नाग सामंतवाड़ी तक का हमने फोटोग्राफ्स निकाला है, कोऑर्डिनेट के साथ, डेट के साथ, टाइम के साथ है, जो कि मैं आपको प्रोवाइड कराऊंगा आपके व्हाट्सएप पे। आप क्लिपिंग दिखाइए, आप चाहिए तो लेकर के आप सब लोगों को लेकर हमारे माइन पे जाके इन्वेस्टिगेशन कर सकते हैं। अभी के अभी हमारा 24 आवर्स चालू है डिवाटरिंग के लिए। हाँ, हमारा बात भी हुआ था, नांदगांव पंचायत से भी हमारी बात हुई थी, असलदे पंचायत में भी हमारी बात हुई है और मैंने उनको बोला है कि हमारे यहाँ से जो डिस्चार्ज का वाटर रहेगा वो बिल्कुल क्लीन रहेगा। मैंने उनको लेटर दिया है और उनसे रिक्वेस्ट किया है कि आप आकर के देखिए। फिर भी अपने मॉरल रिस्पॉन्सिबिलिटी के हिसाब से हमने जा करके जो है दूसरे लोगों के वॉशिंग का भी जांच किया है और प्याली रिवर तक पानी बिल्कुल स्वच्छ है। इसके आगे का पानी क्यों गंदा हुआ ये जांच का विषय है। इसमें प्रशासन और हम लोग सब विलेजर, माइनिंग वाले सब मिल करके इसका जांच करें और ये पता करें कि ये कौन कर रहा है। ये हर बरस करता है, कोई ना कोई कल्प्रिट इसमें है जिसको कि पकड़ना जरूरी है और उसके ऊपर फाइन भी होना चाहिए, जो कि पिछले बार हम लोगों ने प्रॉमिस किया था कि सब मिल करके हम लोग उसके ऊपर फाइन करेंगे। तो और कनकौली के जो है तहसीलदार साहब ने भी आश्वासन दिया था कि इसका जो है जांच करना चाहिए। उसके हिसाब से मेरा रिक्वेस्ट है कि वो सारा बाइट दिखाइए, बाइट के साथ में आप फोटोग्राफ्स मैं आपको जो प्रोवाइड करा रहा हूँ वो भी दिखाइए और साथ में कहाँ गंदा है इसका जांच सब लोग मिलके कीजिए। हमने जो है पिछली साल जो है इस सारे पानी का असलदे के यहाँ से और नांदगांव के यहाँ से प्याली ब्रिज से अपने माइन का सारा पानी ले करके उसका हमने टेस्ट करवाया था कोल्हापुर यूनिवर्सिटी में। अभी नाम हमको याद नहीं है, रिपोर्ट हमारे पास में है। उस रिपोर्ट के हिसाब से हमारे इसका पिट का पानी में बैक्टीरिया सबसे कम है। हाँ, दूसरे जगह बैक्टीरिया ज़्यादा है, हमारे पिट के पानी में बैक्टीरिया बिल्कुल ही नहीं है। हमारा एवरी ईयर हमारा जो है पॉल्यूशन कंट्रोल डिपार्टमेंट से जो है टेस्ट होता है, उसकी कॉपी रहती है हमारे पास में, सारा चीज़ रहता है। एवरी ईयर बिना टेस्ट किए हुए हम लोग पानी छोड़ते नहीं। सिलिका जो है, सिलिका वाटर प्यूरिफाइंग के लिए ही यूज होता है। हम लोगों के घर में जितना भी वाटर फिल्टर है, जो पहले आते थे जिसमें कि फिल्टर बना हुआ लगा रहता था, कैंडल जिसको लोग बोलते हैं जनरली घर में, उसमें जो है वो पेपर के साथ में जो है सिलिका का ही बाइंडिंग रहता है मिक्स करके। हाँ, उस सिलिका जो है वो प्यूरिफाइंग एजेंट है, वो कभी भी जो है उसको डिस्ट्रॉय नहीं करेगा या उसको जो है उससे कोई किसी तरह का केमिकल नहीं निकलता है जिससे कि आदमी को हार्म हो। सिलिका जो है जितने भी बड़े बड़े प्लांट है जहाँ प्यूरिफिकेशन का काम होता है, वाटर सप्लाई का ये रहता है, वहाँ पर भी सिलिका का जो है पार्टीशन दो इसके बीच में सिलिका भरा जाता है ताकि फिल्टर बेड की तरह काम करे, जो भी इम्प्यूरिटीज़ है उसको वो बाहर निकाले और शुद्ध पानी को दे। इसलिए सिलिका से किसी भी तरह का हार्म नहीं होता है, ना तो इसमें किसी तरह का स्मेल आता है, ना तो इससे जो है किसी को हार्म है। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कणकवली शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात उड्डाणपुलाखालील जागेत अंडरआर्म क्रिकेट आणि फुटबॉल खेळाचा आनंद क्रीडापटू तसेच बच्चे कंपनीला लुटता येणार आहे। आमदार नितेश राणे यांच्या संकल्पनेतून नगराध्यक्ष समीर नलावडे यांच्या मागणीनुसार उड्डाणपुलाखाली मैदान उपलब्ध होणार आहे। आमदार नितेश राणे यांच्या हस्ते गुरुवारी श्रीफळ वाढून या कामाचा शुभारंभ करण्यात आला।
क्रिकेट तसेच फुटबॉल प्रेमींना रिकाम्या वेळेत या ठिकाणी खेळाचा आनंद मिळणार आहे। यासाठी दोन्ही सर्व्हिस रोडच्या बाजूने सुरक्षेसाठी जाळी लावण्यात येणार आहे, ज्यामुळे चेंडू जाळ्या बाहेर जाणार नाही। याचा फायदा बच्चे कंपनीसह शहरातील क्रीडाप्रेमींना होणार आहे। त्यासाठीच आता कणकवली उड्डाणपुलाखाली क्रिकेटचं मैदान कणकवली वासियांना उपलब्ध होणार आहे। जगभरामध्ये फ्लायओव्हर असतात आणि तिथे विविध ॲक्टिव्हिटीज, जसं तुम्ही बघता की लोकोपयोगी ॲक्टिव्हिटीज चालू करतात, काही खेळांचे ॲक्टिव्हिटीज तिथे सुरू करतात आणि थोडी ब्युटिफिकेशनही करतात। म्हणजे एकंदरीत अशा पद्धतीचं मोठं फ्लायओव्हर आल्यानंतर त्याचा योग्य वापर कसा करायचा ते त्या शहराचे नागरिक स्वतःहूनच ठरवतात। आपल्या इकडे एवढा मोठा एक प्रमुख फ्लायओव्हर आपल्या कणकवली शहरातून जातो आहे, म्हणून त्याच्या खालती एक दोन महत्त्वाचे निर्णय सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून घेतले गेलेले आहेत। एक तर जिथे नरडवे रोडला आपण लेफ्ट घेतो त्या दोन्ही भागाचं ब्युटिफिकेशनची जबाबदारी स्वतः सन्मान्य राणे साहेबांनी घेतलेलं आहे आणि त्या पद्धतीचं पत्र राणे साहेबांनी नॅशनल हायवेला दिलेलं आहे, कारण का हा पूर्ण प्रकल्प हा नॅशनल हायवेचा आहे। आणि त्याचबरोबर मी जिथे उभा आहे तिथे आमच्या नगरपंचायतीच्या मदतीने इथे आम्ही ह्या दोन्ही पिलरच्या मध्ये आम्ही क्रिकेट आणि फुटबॉलचे कोर्ट इथे उभारणार आहोत, जिथे रात्री तिथे दोन्ही बाजूनी फ्लडलाईट लागणार आहेत। आणि जसं मध्ये एक नवी मुंबईचा व्हिडिओ फार मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावर फिरला आणि तिथूनच आम्हाला संकल्पना आली की बाबा नवी मुंबईला होऊ शकतं ते आमच्या कणकवलीत का होऊ शकत नाही। तुम्हाला माहिती आहे की पहिल्या दिवसापासून मी नेहमी बोलत आलेलो आहे, जे जगभरामध्ये काही चांगलं असेल ते मी माझ्या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न करतो। तसंच जे नवी मुंबईमध्ये तुम्हाला दिसलं तसाच प्रकल्प आपण आपल्या कणकवली शहरामध्ये उद्यापासून त्याचं काम सुरू होणार आहे। म्हणून शुभारंभ आजपासून आम्ही केलेला, नारळ आजपासून फोडलेला आहे आणि माझा प्रयत्न असेल की 1 मे 2023ला हा प्रकल्प मी लोकांकडे सुपूर्द करेन। निःशुल्क असणार, कुठल्याही पद्धतीचा फी घेणार नाही। माझी इच्छा एवढीच आहे की एक तर आमच्या इकडच्या क्रीडा रसिकांना एक चांगली जागा, जसं आमच्या नगरपंचायतीने नगराध्यक्षांनी बॅडमिंटन आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तिथे उभारलेला आहे, त्याचाच एक भाग म्हणून इथे फ्लायओव्हरच्या खालती नॅशनल हायवेच्या सहकार्याने आम्ही इथे फुटबॉल आणि क्रिकेटचा इंडोर कोर्ट आम्ही इथे उभारतो आहोत। तसेच कणकवली बस स्थानकाच्या संबंधित देखील या बस स्थानकाची पाहणी करून लवकरात लवकर सुधारणा करणार असल्याचं आमदार नितेश राणे यांनी सांगितलंय। कणकवली बस स्थानक आणि बस डिपो हा आमच्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे। आम्ही सगळ्या जणांनी लहानपणापासून हा डेपो पाहिलेला आहे। आमचं फार भावनिक नातं ह्या सगळ्या बस डेपोबरोबर आहे आणि आज पूर्ण कणकवली शहराचा विकास ज्या पद्धतीने आमचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष आणि नगरपंचायत करते आहे, त्याच्यामध्ये बस डेपो पण त्याच दर्जेचा असला पाहिजे जसे आमचे अन्य प्रकल्प आमच्या शहरामध्ये सुरू आहे। ही आमच्या सगळ्यांचीच इच्छा आहे, प्रामुख्याने आमच्या सन्मान्य राणे साहेबांची इच्छा आहे की बस डेपो हा व्यवस्थित आणि सुसज्ज असला पाहिजे, लोकांच्या उपयोगी असला पाहिजे आणि कणकवली शहरामध्ये होणाऱ्या विकासाच्या साजेसा आमचा बस डेपो दिसला पाहिजे, अशी सगळ्यांची आमची भावना आहे। गेल्या 2 परिवहन मंत्र्यांनी नुसतं इथे पाहणी करत राहिले, काही पुढचं पाऊल उचलला नाही। कदाचित राणे कुटुंबावर असलेला त्यांचा द्वेष ह्याच्यामुळे कणकवली बसस्थानकाचा विकास त्यांना करण्याची इच्छा नसावी। पण ह्यावेळीच्या अर्थसंकल्पामध्ये जे आमचे आदरणीय देवेंद्रजींनी मांडला त्याच्यामध्ये जे 14 बस स्थानक जे BOT धर्तीवर जे विकसित करणार आहेत त्याच्यामध्ये माझ्या कणकवली बस डेपोचा मी समावेश करून घेतला आणि त्या पद्धतीचे आदेश सन्मान्य देवेंद्र फडणवीसजींनी दिलेला आहे। आता ह्या BOT धर्तीवर तर हा बस डेपोचा विकास होईलच, पण तोपर्यंत इकडे जे प्रवासी आहेत त्यांना जे रोजचे जे प्रश्न त्यांच्या समोर आहेत, उदाहरण फॅनचे असतील, इकडच्या टॉयलेटच्या शौचालयाचा असेल किंवा इकडच्या मेंटेनन्सचा असेल, जे मी आमचे DC पाटीलजींची आता चर्चा केली, त्याच्याबरोबर त्याचे अन्य अधिकारी पण बरोबर होते, तर आम्ही सगळ्या गोष्टीची पाहणी करून एका बाजूला BOTच्या धर्तीवर विकास आणि त्याचबरोबर जे रोजचे जे आमचे जे प्रश्न आहेत ते आम्ही कसे सोडवू शकतो या संबंधित मी DCंशी चर्चा केलेली आहे। आम्ही सगळेजण एक दुसऱ्याच्या संपर्कात आहोत
आता जे रोजचे प्रश्न जे आम्हाला सोडवायचे त्या निमित्ताने काय काय करायला पाहिजे त्या संबंधीचा प्लॅन किंवा नियोजन आम्ही केलेलं आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये त्या पद्धतीचा बदल इकडच्या प्रवाशांना निश्चित पद्धतीने दिसेल असा विश्वास मला ह्या निमित्ताने द्यायचा. चांगल्या सूचना आम्हाला अशी आलेली आहे की इकडे जो काही पर्यटक येतो त्याला एकंदरीत सिंधुदुर्गामध्ये फिरायचं असेल तर जसं सन्मान्य राणे साहेबांनी आज केंद्र सरकारकडून एक मिनी ट्रेनची संकल्पना आणलेली आहे, त्याचबरोबर एक मिनी बस अगर आपण MTDC आणि ST आणि परिवहन खातं असं एकत्र मिळून अगर काही मिनी बस अगर आपण आणू शकू, जे मिनी बस आमच्या जिल्ह्यामध्येच फिरतील आणि पर्यटकाला विविध स्पॉटवर घेऊन जातील आणि एका बाजूला पर्यटनाला चालना भेटेल, दुसऱ्या बाजूला STला पण महसूल जमा करण्यासाठी तो फार उपयोगी प्रकल्प ठरेल. तर त्याला प्राथमिक होकार आमच्या DC साहेबांनी दिलेला आहे, कारण का काही मिनी बसेस त्यांना सरकारच्या माध्यमातून भेटणारच होत्या, पण त्याचा वापर आता ह्या प्रकल्पासाठी करण्यासाठी त्यांनी प्राथमिक दृष्टिकोनातून तर आम्हाला सकारात्मक दाखवलेली आहे. आता पुढचा टप्पा त्याला आकार कसा देता येईल त्यावर आमची चर्चा होणार आहे आणि तीही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसणार आहे. त्याचबरोबर हल्लीमध्येच एक चर्चा होती की काही 10 बसेस आल्या आणि ते सावंतवाडीच्या बस डेपोला देण्यात गेल्या. मी त्याहीबद्दल DCंची चर्चा केली तर त्यांचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर जे मुंबईला मंत्रालयाला बसणारे अधिकारी आहेत त्याहीबद्दल मी माझी खंत व्यक्त केली की आलेले बसेस तुम्ही लगेच तिथे पाठवून दिल्यात, पण त्यांनी मला विश्वास दिलेला आहे, शब्द दिलेला आहे की जो दुसरा लॉट जो एप्रिलच्या अखेरीस किंवा मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये येणार आहे त्या लॉटमध्ये कणकवली असो, देवगड असो, वैभववाडी असो, इथेही त्याच संख्येने किंबहुना जास्त आपल्या इथे बसेस येतील. मग ते काही इलेक्ट्रिक असतील किंवा काही पेट्रोलच्या डिझेलवर पण चालणारी असतील, पण त्याही संख्येने बसेस आपल्यालाही भेटतील एवढं मी विश्वासाने सांगतो. की धूळ तो प्रमुख प्रश्न असतो, कारण की इथे रहिवाशांना धूळचा असंख्य मोठा प्रश्न आहे. त्यावर कॉन्क्रिटीकरणाचा प्रस्ताव DCंच्या माध्यमातून मंत्रालय स्तरावर गेलेला आहे. चिन्मय नावाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते आता चीफ सेक्रेटरी बरोबर मिटिंगमध्ये आहेत, पण मुंबई गेल्या मी त्यांची भेट घेईन आणि DCंच्या माध्यमातून जो काही प्रस्ताव पाठवलेला आहे धूळ कॉन्क्रिटिंग करण्याचा त्या ह्याचा मान्यता मिळवून देईन आणि लवकरात लवकर ते काम सुरू करण्यात येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. कणकवली, देवगड, वैभववाडी ह्या मतदारसंघामध्ये असंख्य वेळी आपण पाहतो किंवा ऐकतो जेव्हा मुली शाळेकडे जातात तेव्हा कधीकधी ग्रामीण भागामध्ये त्या मुलींना शाळेकडे पोचण्याची अडचण होते. शाळेत नेमकं पोचायचं कसं, कधीकधी जास्त लांब शाळा असल्यामुळे पालक त्या मुलीला शाळेकडे पाठवत नाहीत. कधीकधी शाळेतून यायला उशीर लागेल म्हणून अंधारातून परत घरी चालून जायला लागल्यामुळे असंख्य पालक असे, कुटुंब असे निर्णय घेतात की मुलींना शाळेत पाठवण्याची गरज आहे का, मग त्याच्यामध्ये सुरक्षेचं कारण असेल किंवा अन्य कारण असेल आणि त्याच्यामुळे त्या मुलीचं शैक्षणिक वर्ष वाया जातं. कुठल्या परिस्थितीमध्ये तर ते शिक्षणातून पण त्या मुली वंचित राहतात. आता आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महिलांची लोकसंख्या जास्त आहे
पण नुसतं लोकसंख्या जास्त असून फायदा नाही, पण जोपर्यंत आपण त्यांना योग्य शिक्षण देत नाही, दोन हाताला काम देत नाही, किंवा शिक्षणाला प्रोत्साहन देत नाही, तोपर्यंत ह्या मुलींचं भविष्य बनणार नाही किंवा आकार घेणार नाही. म्हणून मी माझ्या मतदारसंघामध्ये कणकवली, देवगड, वैभववाडी 10 एप्रिल सन्मान्य राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रकल्पाची सुरुवात मी करतो आहे. मी आपल्या जिल्हा परिषद शैक्षणिक अधिकाऱ्यांकडून, खात्याच्या संबंधित लोकांकडून माझ्या बैठका झाल्या आणि त्या बैठकातून मी काही आकडे त्यांच्याकडून मागवले, जेणेकरून मला खऱ्या अर्थाने कळून दे की प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही शाळेमध्ये आपल्या इथे किती मुली शिकतात आणि ह्या अशा मुलींना ज्यांना खऱ्या अर्थाने शाळेकडे जायला अडचण होते, कधी कधी आर्थिक सक्षम कुटुंब नसतं किंवा दुसरं कौटुंबिक कारणं असतात आणि त्यामुळे त्या मुली शिक्षणाकडून वंचित राहतात. म्हणून अशा सगळ्या गरजू मुलींना, परत सांगतो, गरजू मुलींना त्यांची यादी मी मागवलेली आहे. माझ्याकडे प्राथमिक शाळेची यादी आली आहे, माध्यमिक शाळेची यादी काही दिवसात येईल. या सगळ्या मुलींना मी माझ्या वतीने या 10 एप्रिलपासून मी सायकल त्यांना भेट देणार आहे. 2 चाकी सायकल माझ्याकडून मी त्यांना सुपूर्द करणार आहे. ती मुलगी त्या शाळेत शिकेपर्यंत त्या संबंधित शाळेशी माझा पत्रव्यवहार होणार, माझं बोलणं होणार आणि ती सायकल मी त्या शाळेकडे सुपूर्द करेन, जेणेकरून ती मुलगी शिकेपर्यंत ती सायकल ती वापरू शकेल. मग ती शिकून पुढे झाल्यानंतर तीच सायकल दुसरी वापरू शकेल. अशा पद्धतीने ह्या मुलींना, गरजू मुलींना शाळेपर्यंत पोचण्याचा जो आधार लागतो, जे साधन लागतं, ते मी माझ्या माध्यमातून 10 एप्रिलपासून सुरू करणार आहे. ही योजना किती वर्ष चालेल ह्याचं मी तुम्हाला टाईम लिमिट देऊ शकत नाही, पण जोपर्यंत या प्रत्येक गरजू मुलीपर्यंत मी पोचत नाही, त्यांच्या शाळेपर्यंत पोचण्यासाठी त्यांना ही सायकल उपलब्ध करून देत सातत्याने चालूच राहणार. ही सायकल फ्री ऑफ कॉस्ट असेल, कुठलाही म्हणजे मोफत असेल. आता माझ्याकडे आलेली जी माहिती आहे ती प्राथमिक शाळेची आहे. म्हणजे पहिलं 5वी ते 8वी, मग 8वी ते 10वी, म्हणजे 5वी ते 10वी, म्हणजे 2 टप्प्यात आम्ही हे सायकलचं वितरण करणार आहे. पहिला टप्पा जो प्राथमिक शाळेचा असेल, जो आकडे, अधिकृत आकडे जे सरकारकडून जे माझ्याकडे आले ते कणकवलीमध्ये 156, देवगडमध्ये 154 आणि वैभववाडीमध्ये 69. तसं पहिल्या टप्प्यामध्ये 379 अशा प्राथमिक. यांना 11 तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून आम्ही पहिला 100 मुली आयडेंटिफाय करणार आहोत आणि तिथून आम्ही त्यांचा वाटप सुरू करणार आहोत सायकलींचा.
आणि जशी जशी ती यादीमधली नावं आमच्यासमोर येतील, उपलब्ध होईल, त्या पद्धतीने ती सायकल त्या शाळेंच्या माध्यमातून त्या मुलींपर्यंत पोहोचवण्यात येईल, जेणेकरून शाळेकडे पण नोंद असेल. ह्या यादी व्यतिरिक्त अजून कोणालाही गरजूंना, म्हणजे कारण का काय झालं, मी एक औषधाची योजना काढलेली, आपल्याला आठवत असेल. माझा उद्दिष्ट असं होतं की औषध तुमच्या दारी गरजू लोकांना द्यावं, पण ज्यांना आजार नाही आहे ते पण माझ्याकडून औषधं मागवायला लागले. 1-1, 2-2, 5-5 वर्षाचे स्टॉक मागवायला लागले. म्हणून माझे विरोधक माझ्याकडे टीका करता की तुम्ही योजना बंद केली, की नाईलाज होता. कारण का डायबिटीसचे 5-5 वर्षाची औषधं एकदाच माझ्याकडून मागवायला लागले. म्हणून इथे पण मी परत सांगतो, गरजू मुलींनाच, आणि त्याची संपूर्ण माहिती सरकारकडून, जिल्हा परिषदेकडून, आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून आम्ही घेणार आहोत. त्या घरापर्यंत आमचे कार्यकर्ते जातील, माहिती घेतील, घराची परिस्थिती तशी आहे का, तरच ती सायकल तिला उपलब्ध केली जाईल. माझं जसं परत शेवटी सांगतो, माझं उद्दिष्टच एवढं आहे की कुठलीही मुलगी माझ्या मतदारसंघात शिक्षणातून वंचित राहता कामा नये. मी शाळेपर्यंत पोचू शकत नाही, माझी शाळा घरापासून लांब आहे, मला शाळेपर्यंत पोचायला भीती वाटते की माझी मुलगी शाळेपर्यंत जायला उशीर लागतं, म्हणून ह्याच्यापेक्षा तिला शाळेत पाठवू नका, असा निर्णय कुठलाही पालक माझ्या मतदारसंघामध्ये घेता कामा नये किंवा घेऊ नये. हाच माझा उद्दिष्ट ह्याच्या मागे आहे. म्हणून ही योजना या 10 एप्रिलपासून राणेसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी सुरू करतो आहे. हे 2 विषय, एक इन्क्युबेशन सेंटर आणि दुसरं ही सायकलची योजना, या दोन्ही विषयाच्या संदर्भात माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद प्रामुख्याने मी बोलवलेली होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. काही दिवसा अगोदर संजय राऊतांना धमकी आली आहे. बिश्नोई गँगच्या लोकांकडून त्याला एक SMS आलाय की तुला आम्ही मारून टाकणार, असं बोलून महाराष्ट्रामध्ये सगळ्या ब्रेकिंग न्यूज चालल्यात, सगळीकडे त्या बातम्या पसरल्या. पण मला आत्ता जी माहिती कानावर आली, मला वाटतं काही वेळा अगोदर DCP संबंधित झोनच्या DCPने पण पत्रकार परिषद चालू आहे किंवा घेऊन झाली आहे, ती माहिती जी मी वाचली की असा संजय राऊतला अशा कुठल्याही पद्धतीची धमकी बिश्नोई गँगकडून आलेली नाही. ज्या बिश्नोईंनी आज सलमान खानला धमकी दिलेली आहे, मुसावाला नावाच्या व्यक्तीला मारलं, ते ह्याचं बोलणं होतं की तेही मलाही धमकी दिली आहे. आत्ता जी माहिती कानावर येते ती अशी आहे की कुठल्या तरी मुलांनी दारू पिऊन ह्याला फोन लावला आणि असा कुठला तरी मेसेज पाठवला. मी परत एकदा सांगतो की मच्छरला मारण्यासाठी मोठे गँग मेंबर लागत नाहीत. उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे हे जे काय पोलीसचं संरक्षण घेऊन महाराष्ट्रामध्ये फिरतायत, महाराष्ट्राच्या सरकारने लवकरात लवकर या तिघांचं संरक्षण काढावं. संजय राऊतला एक मच्छर पण कधी कोण मारणार नाही. तो एवढा घाबरट आहे की जेव्हा राणेसाहेबांनी शिवसेना सोडली आणि सामन्याच्या समोर जेव्हा पत्रकार त्यांची सभा होती,
तेव्हा 4 तास बाथरूममध्ये स्वतःला लॉक करून बसलेला, जोपर्यंत उद्धव ठाकरे, राज ठाकरे तिथे आले नाहीत तोपर्यंत हा बाथरूममध्ये स्वतःला लॉक करून बसलेला. ह्यांच्या आजूबाजूला बॉडीगार्ड किंवा ह्यांना संरक्षण आपण का दिलंय, हे असे खोटे नाटे चित्र तयार करायचे. मला आठवतं त्यांनी खासदार श्रीकांत शिंदेंवर पण आरोप केलेला आठवली. आणि आज बघा सत्य काय निघतंय. ज्या माणसालाही कोण मच्छर मारणार नाही, कोण कानफडीत मारणार नाही आणि आपला हात खराब करणार नाही, आणि आज पोलिसांच्या मधून काय निष्पन्न झालंय का त्याला अशी धमकी झाली नव्हती. म्हणजे हे 2-3 दिवस जे त्यांनी महाराष्ट्रामध्ये जी काय नौटंकी केली, जो काय तमाशा केला, मी परत सांगतो, महाराष्ट्र सरकारने उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊतचं संरक्षण काढून द्यावं. हे लोक घराच्या पण बाहेर निघणार नाहीत, अशा प्रकारचे नामर्द आहेत. दुसऱ्यांना धमक्या देण्यापेक्षा तुमची मर्दानगी कितपर्यंत आहे हे आमच्यासारखे लोक चांगले ओळखतात. उगाच त्या आमच्या श्रीकांत शिंदेची बदनामी करायची आणि स्वतःचं महत्त्व वाढवायचं, पोलीस प्रोटेक्शन वाढवावं म्हणून ही नाटकं होती आणि आज ते उघडे पडलेले आहेत. म्हणून पहिलं या संजय राऊतचे प्रोटेक्शन काढा. तो जे बाहेर येऊन जे बडबड करतो महाराष्ट्रामध्ये, तो महाराष्ट्रामध्ये फिरणार नाही. असे डरपोक आणि नामर्द तो आणि त्याचे उद्धव ठाकरे आणि त्याचा तो पेंग्विन आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण, निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध. सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टोरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश. स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 056076. फोन नंबर 02367 234000. आता कोकणात उद्योजक बनण्यासाठी आमदार नितेश राणेंनी पुढचं पाऊल टाकलंय. कोकणातलं पहिलं बिझनेस इन्क्युबेशन सेंटर SSPM मध्ये होत आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या हस्ते 9 एप्रिलला याचं उद्घाटन होणार आहे, अशी माहिती नितेश राणेंनी दिली आहे. आजची पत्रकार परिषद मध्ये 2 एकंदरीत महत्त्वाच्या घोषणा करण्यासाठी आज बोलवलेली आहे. 10 एप्रिलला केंद्रीय मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणेसाहेबांचा वाढदिवस, आणि ह्या वाढदिवसाचे औचित्य साधून एक 2 महत्त्वाच्या घोषणा मी इथे करणार आहे. पहिलं म्हणजे आपल्याला आठवत असेल की काही वर्षा अगोदर मी आपल्या कोकणातलं पहिलं इन्क्युबेशन सेंटर मी सिंधुदुर्गामध्ये चालू करणार आहे अशी घोषणा मी त्या आपल्या सगळ्यांच्या समोर केली होती. येणाऱ्या 9 एप्रिल 2023 सकाळी 11 वाजता कोकण भूमी TBI फाउंडेशन सेंटर या कोकणातल्या पहिल्या इन्क्युबेशन सेंटरचं उद्घाटन केंद्रीय मंत्री सन्मान्य राणेसाहेब यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमासाठी SSPM इंजिनिअरिंग कॉलेजच्या अध्यक्षा सौ नीलम राणे, उपाध्यक्ष सन्मान्य निलेश राणेजी
आणि अन्य प्रमुख मान्यवर तिथे उपस्थित राहणार आहेत. कॉलेजचे आमचे प्रिन्सिपल गांगल सर, ॲडमिनिस्ट्रेशन हेड आमचे संतेश राव राणे, या सगळ्यांनी एकत्र मिळून कोकण बुबी TBI फाउंडेशन सेंटरचं उद्घाटन आम्ही 9 एप्रिलला करत आहोत. बिझनेस इन्क्युबेशन सेंटर हे भारत सरकारचं मान्यता प्राप्त आहे. सदरच्या इन्क्युबेशन सेंटर हे MSME विभागाच्या अंतर्गत होश इन्स्टिट्यूट म्हणून नोंदणीकृत आहेत. या अंतर्गत MSME विभाग या माध्यमातून जाहीर होणाऱ्या विविध योजनाकरिता लागणाऱ्या सर्व सोयी सुविधा व मार्गदर्शन या सर्वांचा सदर इन्क्युबेशन सेंटरमध्ये लाभ घेता येईल. जिल्ह्यातील नवीन उद्योजकांना या सेंटरमार्फत विविध योजनांची माहिती प्राप्त करून त्यांना लागणारे आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी योग्य ते मार्गदर्शन देण्यात येईल. म्हणजे कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याच्या पुढे उदाहरण जिल्हा बँकमधून मदत असेल ते सगळ्याचं मार्गदर्शन या सेंटरच्या माध्यमातून होणार आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी जिल्ह्यातले सर्वात नवीन उद्योजकांना किंबहुना कोकण पट्ट्यातले सर्वच नवीन उद्योजकांना या इन्क्युबेशन सेंटरचा जास्तीत जास्त लाभ त्यांनी घ्यावा असं आवाहन आपल्या माध्यमातून ह्या निमित्ताने करेन. करोनानंतरचा जो कालावधी होता तेव्हा असंख्य नवीन उद्योजक उभे राहायला पाहत होते. त्याच्यामध्ये कोकणामध्येही होते. पण नेमकं अशा पद्धतीची जी संकल्पना आहे ती डेव्हलप कशी करायची, त्याला मार्गदर्शन कसं मिळवायचं, त्याला लागणारा जो इन्फ्रास्ट्रक्चर असतो जो इन्क्युबेशन सेंटरमध्ये उपलब्ध असतो, आपण सगळेजण त्या दिवशी याल तर आपल्याला दिसेल, तो सगळ्याचा सगळा इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही तिथे उपलब्ध करून देणार आहोत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. पाऊस आंबोलीचा गारवा घेऊन येतो. या गारव्यातून मग आपल्याला भजी आणि चहा खावी प्यावीशी वाटतात आणि मग विजांचा गडगडाट, वादळी वारा आणि पाऊस असं काहीसं समीकरण आत्ता आंबोलीत सुरू झालं आहे. वळीवाचा पाऊस गेल्या वर्षी याच दिवशी पडला होता आणि आता त्याच दिवशी परत आलेला आहे. सांगायचा उद्देश काय तर पाऊस काही आंबोलीची पाठ सोडत नाही आणि आम्हालाही या ठिकाणी सोडत नाही. ढग दाटून आलेले आहेत. थोडीशी गंमत केली, कॉमेंट्री वगैरे अशी मजेशीर होती ती, पण मस्त ढग दाटलेले आहेत. पाऊस पडतोय छान, बारीक बारीक आहे, परंतु आता मोठा पडेल कारण
बेळगावच्या दिशेने, म्हणजे तिकडे हे बघा, हे झूम जे केले ना ते डंपर येतो त्याच्या मागच्या बाजूला पांढरे डोंगर दिसतात, म्हणजे तिथे प्रचंड पाऊस पडतो ॲक्च्युली. आणि इकडे तो पाऊस सरकतो, आता येईल चौकळमध्ये जोरदार लागला आहे आणि आंबोलीचा हा पाऊस वळीवाचा सुरू झालेला आहे. अजून तरी लहान आहे, पण बघू मोठं पडेल कदाचित. सो अपडेट देत राहू मोठा पाऊस आला की, कारण पावसाळ्यानंतर अगदी डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत पाऊस पडला होता. त्यानंतर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल 4 महिन्यात पाऊस पडला नव्हता. तो आज आलेला आहे, त्यामुळे थोडं अपडेट देतो आहे. बाकी आंबोलीचा पाऊस तुम्हाला मला नौका नाही. सो स्टे ट्यून गाईज, विल मीट आफ्टर सम टाइम फॉर मोर अपडेट. स्टे ट्यून. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. जागतिक आरोग्य दिनादिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी दोडामार्ग तालुक्यातील 8 गरजू रुग्णांना सामंत ट्रस्ट मुंबईतर्फे प्रत्येकी 10,000 रुपयांचे धनादेश आर्थिक मदत म्हणून प्रदान करण्यात आले. सावंतवाडी येथील डॉक्टर परुळेकर नर्सिंग होम इथं उत्कर्ष गावडे, निगुडी येथील मोहिनी कोरगावकर, बांदाई येथील ऋतुजा गिरी, वेर्ले येथील गिरिजा कदम, विश्वास सावंत, मनोहर सावंत, संदीप सातोसकर आणि अरुणा राऊळ या 8 गरजू रुग्णांना डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांच्या हस्ते धनादेश देण्यात आले. बांदा येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप सावंत आणि सावंतवाडी येथील सामाजिक बांधिलकी संस्थेचे रवी जाधव यावेळी उपस्थित होते. नजीकच्या काळात अनेक गरजू रुग्णांना आर्थिक मदत देण्यात येईल असं यावेळी डॉक्टर परुळेकर यांनी सांगितलंय. आज म्हणजे विशेष उल्लेख, आज जागतिक आरोग्य दिन आहे आणि या सर्व जे आहेत हे खरोखर आर्थिक अडचणीत असलेले आणि गंभीर आजाराचे रुग्ण आहेत आणि त्या आरोग्य दिनानिमित्त फुल ना फुलाची पाकळी म्हणून सामंत ट्रस्टतर्फे आम्ही हे धनादेश देत आहोत. याच्यातून काय त्यांची मोठी ऑपरेशन होत नाही, पण एक दिलासा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 094 48 14 24 21. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांनी मालवणी भाषेला 7 समुद्रापार पोहोचवलं. त्यांचा हा वारसा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह वेळोवेळी जपण्याचा प्रयत्न करतं. यातूनच कोकण 7 लाईव्हनं पुढचं पाऊल टाकत जगातलं पहिलं मालवणी बुलेटिन सुरू केलं. याच कार्याची दखल घेत रील्स मालवणी या टीमच्या वतीनं मालवणी भाषा दिनाच्या निमित्तानं कोकण 7 लाईव्हचा विशेष सन्मान केला आहे. कोकण 7 लाईव्हच्या न्यूज अँकर जुईली पांगम यांना सर्वोत्कृष्ट मालवणी वृत्तनिवेदिका या अवॉर्डनं गौरवण्यात आलं आहे. कोकणच्या नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह नेहमीच कोकणवासियांची अपेक्षापूर्ती करत असतं. आजवर सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक असे अनेक उपक्रम राबवत असतानाच आता मालवणी बोलीतून बातम्या द्याव्यात, मालवणी बुलेटिन असावं अशा अपेक्षा व्यक्त होत होत्या. दर्शकांची ही मागणी लक्षात घेतानाच कोकण 7 लाईव्हनं देखील हे शिवधनुष्य पेलण्याचा निर्णय घेतला. 24 नोव्हेंबर 2022ला देवदिवाळीच्या शुभमुहूर्तावर पहिलं मालवणी बुलेटिन सुरू केलं. नमस्कार गाववाल्यांनो, बोलणाऱ्यान बोलत रवाचा आणि ऐकणाऱ्यान ऐकत रवाचा अशी आमची मालवणी बोली.
बोलण्यातलं गोडवो, लय, ठसको त्याच्यामुळे एवढंच गोडवो आमच्या मालवणी भाषेगा. मराठी माणसाक समजाक अजिबात कठीण नाही आणि जगातल्या खयच्या भाषेच्या पंडिताक त्याच्यातलो एक तरी शब्द मनापासून बोलण्याचा मोह आवरत नाही. ती आमची मालवणी. अलीकडच्या काळात रील्स, सिरियल्स, चित्रपटांमध्ये मालवणी भाषेचा वापर करण्याचा ट्रेंड सुरू होता. मात्र अशा पद्धतीनं माध्यम क्षेत्रात मालवणी बुलेटिनचा हा पहिलाच प्रयोग ठरला. पहिल्याच बुलेटिनला कोकणवासियांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. या जगातल्या पहिल्या मालवणी बुलेटिनच्या माध्यमातून मालवणी भाषेक राज्यात, देशात आणि जगात मान मिळवून देऊक टीम कोकणसाद लाईव्ह कटिबद्ध असा. तुमच्या पाठबळामुळे आमचा प्रत्येक पाऊल यशस्वी ठरला. ह्या येळेक तुमची अशीच साथ सोबत रवान देत. केवळ मुंबई, पुणे अशा मोठ्या शहरातील कोकणवासियांनी याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला इतकंच नव्हे तर परदेशात असणाऱ्या आमच्या कोकणवासियांनी याचं कौतुक केलं. परदेशात बसून या माध्यमातून गावाशी जोडल्याच्या प्रतिक्रिया दिल्या. त्यामुळं हे जगातलं पहिलं मालवणी बुलेटिन ठरलं. जगभरातल्या कोकणवासियांच्या पसंतीस उतरलं. मालवणी नटसम्राट मच्छिंद्र कांबळी यांनी मालवणी भाषेला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलंय. त्यांच्या विविध नाटकांच्या प्रयोगातून मालवणी भाषेला स्थान मिळवून दिलंय. अख्खं आयुष्य त्यांनी मालवणी भाषेच्या सन्मानासाठी वेचलं. त्याचमुळं आज कोकणी माणूस अभिमानानं आपलं मालवणीपण मिरवतोय. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आमच्या नेटवर्कच्या माध्यमातून मालवणी भाषेला 7 समुद्रपार पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न होता. नमस्कार, कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत. बघूयात महत्त्वाचे बातम्या. आमच्या कोकणवासियांनी मालवणीवर प्रेम असलेल्या प्रत्येकाने या आमच्या उपक्रमाचं स्वागत केलं. दर रविवारी प्रसारित होणाऱ्या आमच्या या मालवणी बुलेटिनला तेवढाच प्रतिसाद असतो. याची दखल घेत रील्स मालवणी टीमनं कोकणसाद लाईव्हचा विशेष सन्मान केला. रील्स मालवणी पुरस्कृत मालवणी अवॉर्ड शो मध्ये कोकणसाद लाईव्हच्या न्यूज अँकर जुली पांगम यांना सर्वोत्कृष्ट मालवणी वृत्त निवेदिका या अवॉर्डनं गौरवण्यात आलं. या सन्मानामुळे कोकणसाद लाईव्हच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी, त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. जय हनुमान मित्रमंडळ पेडवेवाडी यांच्या माध्यमातून हनुमान जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विविध धार्मिक कार्यक्रमांसह दशावतार नाट्य प्रयोगाचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. अनेकांनी यावेळी उपस्थित राहत तीर्थप्रसादाचा लाभ घेतला.
देवस्थान आहे. म्हणजे त्याच्या अगोदर पूर्वी म्हणजे आमच्या पिढ्यानपिढी ते इथे चालू होतं. ते मला जेव्हा कळालं की बाबा इथे नाही काहीतरी आपण केलं पाहिजे, मग त्यावेळी मी पहिल्यांदा ह्या मंदिराच्या घुमटी छोटीची म्हणजे तुम्हाला आता ही जवळजवळ 80ची गोष्ट सांगतो आहे. त्याच्या अगोदर इथे आमचे पडते म्हणून होते ते उत्सव करायचे. म्हणजे त्यावेळी कसं भजन वगैरे हे चालायचं. पण त्याच्यानंतर मला जेव्हा समजायला आलं तेव्हा मी एक छोटीची घुमटी बांधली. घुमटी बांधून मग आम्ही दरवर्षी सगळी आमची मित्रमंडळी कार्यक्रम इथे करायचो. त्या घटनेपासून मी जो माझ्यात जी काय सुधारणा व्हायला पाहिजे होती माझ्या प्रगतीत म्हणा किंवा माझ्या बाकीच्या इतर गोष्टी ती त्यावेळेपासून चालू झाली. मग मला त्यावेळी कळायला लागलं काय नाही खरोखर हे महायुतीची जी पाषाण आहे ती आपली जिवंत मूर्ती आहे. त्या मूर्तीची मी स्थापना केल्यापासून मी आत्तापर्यंत मला खूप म्हणजे मोठे मोठे अनुभव बाकीचे नंतर माझी सगळी मित्रमंडळी मग आम्ही इथे दरवर्षी कार्यक्रमला करायला लागलो. हे मंदिर तिसरं आहे इथे. याच्या अगोदर एक मंदिर पाडून आम्ही आता हे स्लॅबचं पक्कं बांधलेलं आहे. तर माझ्या इथल्या सगळ्या मित्रमंडळी हा माझा संतोष माळकर भाऊ आहे, अमित पवार हे सगळे माझे मित्रमंडळी आहेत. इथे तुम्ही बघितलं असतं नाही तर उभा पण राहू शकलाच नसं असा खडक आहे संपूर्ण. ह्या खडकावरती आम्ही हे कसं देऊळ बांधलेलं आहे. बांधले म्हणजे काय ह्या महायुतीच्या आशीर्वादाने. कारण आम्ही ज्या वेळी मी अक्षरशः रात्रंदिवस इथे काम करून हे देवस्थान आम्ही उभं केलेलं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगतो की ह्या मारुतीच्या आशीर्वादाने आज आमचा प्रत्येक भक्त आपल्या कर्तृत्वावरती मोठा झालेला आहे. पण कुठेही बाहेर जर कितीही बाहेर असला तरी आजच्या हनुमान जयंतीच्या दिवशी काहीही करून कुठे काहीही असू दे, मी तुम्हाला आज खरं सांगतो आज आमच्या इथला एक माणूस मयत झाला आहे. मी सकाळी तिला बांबोळीतून आणून सावंतवाडी कॉटेजमध्ये ठेवून मी दुपारी इथे आलो. मी माझ्या आयुष्यातला प्रत्येक क्षण इथे उपभोगलेला आहे. त्यामुळे आम्हाला ह्या देवाच्या कृपेने मारुतीच्या आणि तुम्ही कधी इथे तुम्ही सांग नका का आता तुम्ही बघता हे नारळ बिळ आणि पेढे बिडे किती जमलेले. प्रत्येकाच्या प्रसंग ह्याला आपल्या हाकेला धावलेला आमचा हे देवस्थान आहे. तुम्ही मुद्दाम आताही तुम्ही एक गाणं सांगून जा आणि पुढच्या वर्षी मुद्दाम तुम्ही येणार. जे आता येतात ते पुढच्या वर्षी हमखास म्हणजे हमखास आपले नवस पडायला येतात. हे मारुतीचं देवस्थान जे आहे ते जागृत आहे. आम्ही हे देवस्थान जेव्हापासून म्हणजे एक कार्यक्रम करायला चालू केलं तेव्हापासून आम्ही लहान होतो. आमचे मोठे बंधू अशोक माळकर ह्यांनी हे चालू केलं. कारण आमच्यात म्हणजे त्यावेळी कोणच म्हणजे अशी वयस्कर व्यक्ती आमच्यामध्ये कोणच नव्हता. आम्ही लहान मुलं असतानाच हे चालू केलं आहे. आम्ही आता आमची 45 क्रॉस झाली आहे. आणि आत्ता जी आमच्यामध्ये जी 2री 4थीला 5वीला जी मुलं आहेत ते आम्ही त्यांना तयार करतो आहे की हा वारसा पुढे चालवायला हवा. आणि हा जर वारसा असा चालत राहिला तर देवाच्या मारुतीच्या कृपेने हे पारंपरिक आहे, हे पुढेपर्यंत चाललं पाहिजे. कारण इथे काहीच नसताना आम्ही पूर्ण पेडवेवाडीच्या हे लोकांकडून म्हणजे लोकांच्या दारादारात जाऊन आम्ही वर्गणी जमा केलेली आहे आणि हे आज इथे उभं केलेलं आहे. आणि हे फक्त आमचं नसून हे सर्वांचं आहे. पेडवेवाडीतील पूर्ण आमचं गाव कारिवडे आहे. कारिवडे गावातली खास करून पेडवेवाडीचं मी नाव घेईन. पेडवेवाडीतील सगळ्या लोकांची मेहनत आहे. त्यांचं प्रत्येकाचं काही ना काही याचं योगदान आहे. आणि ह्या योगदानातून आम्ही हे आज म्हणजे जवळजवळ देवाचं असं बोलू नये पण शून्यातून आम्ही विश्व निर्माण केलं आहे असं झालं आहे. म्हणजे देवाविषयी असं बोलणं चुकीचं आहे. पण कसं इथे काहीच नव्हतं. म्हणजे जर 25 वर्षापूर्वी तुम्ही इथे बघितलं असतं तर हा फक्त खडकच होता. फक्त पूर्वजांनी कोणी तरी इथे पाषाणाचं हे पूजा चालू केली होती. आमच्या वाणी समाजाचे एक पडते म्हणून एक कुटुंब आहे. त्यांनी इथे फक्त हनुमान जयंतीची येऊन भजन वगैरे करायचं, भजनवाल्यांना काहीतरी चहा पाणी द्यायचं एवढा कार्यक्रम व्हायचा. त्याच्यातून आम्हाला म्हणजे माझ्या मोठ्या भावाला कुठून तरी हे सुचलं आणि आम्ही तेव्हापासून मेहनत करायला चालू केली. की पूर्ण खालून जो हा स्लोप दिसतो हे आता प्लेन दिसतोय पण हा पूर्ण स्लोप आहे. त्या स्लोपमध्ये जवळजवळ आम्ही साधारण 18 फुटाला आम्ही भरणी टाकून वर घेतलेलं आहे आणि हे प्लेन केलेलं आहे. दुसरी गोष्ट
आमचे जे भक्तगण आहेत म्हणजे इथले जे सगळे मुलं मेहनत करून आता जवळजवळ मला वाटतं 20 दिवस आमचा हे तयारी चालू आहे मुलांची. कोणी बाहेरगावी आहे म्हणजे मुंबईला आहे, पुण्याला आहे, काय कुठेही असेल तरी आमच्यातली प्रत्येक व्यक्ती ह्या कार्यक्रमाला हजेरी लावते. काहीच नाही झालं तरी त्या दिवशी सकाळी तरी येते, म्हणजे अगदीच काय नाही झालं कामावर खोटं बोलून काही करून तरी येतं. आणि आमच्या ह्या प्रयत्नांना आत्तापर्यंत देवाने एवढंपर्यंत यश दिलेलं आहे आणि आमची अपेक्षा आहे की याच्यात इथे अजूनही मोठा कार्यक्रम आमच्या हातून घडो. आणि हे स्थान आहे, हे स्थान ज्या याच्यात वसलेलं आहे हे आमच्या परब कुटुंबियांचं ही मालकी हक्काची जागा होती आहे अजूनही. आम्ही त्यांच्याशी बोलून वगैरे हे सगळं केलेलं आहे. तर त्यांचा पण आम्हाला परब कुटुंबियांचा पण आम्हाला ह्या गोष्टीत खूप सहकार्य आहे. आतापर्यंत त्यांनी जसं सहकार्य केलं तशी आमची पुढे इच्छा आहे की त्यांनी असंच आम्हाला सहकार्य करावं. आणि हे एवढं आतापर्यंत जो तुम्हाला दिसतंय ते हे सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही तर दरवर्षी मला तर माझी इच्छा आहे की आपण जशी ह्यावर्षी आलात तशी दरवर्षी या काय आमच्या कार्यक्रमात तुम्ही हजेरी लावा आणि आमचं दरवर्षी ह्याच्यातून काहीतरी चांगलं घडू दे अशी देवाचरणी प्रार्थना करतो. ह्या मंदिराबद्दल म्हणजे पहिली ह्या मंदिराची अशी दगडाची मूर्ती होती. दगड कशी मूर्ती होती पाषाणी. तर आता इथे ही मूर्ती आम्ही की ना मुंबईवरनं आणून बसवलेली आहे आणि कार्यक्रम चालू आहे. असं चाललं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये. ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुघलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी. आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे. संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49. हॉटेल सिंधुदुर्ग किनारा. मालवण तालुका पत्रकार समितीच्या नूतन कार्यकारिणीची निवड जाहीर झाली. यात कोकण 7 लाईव्हचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांची उपाध्यक्षपदी निवड झाली, तर अध्यक्षपदी संतोष गावडे, सचिवपदी सौगंधराज बादेकर यांची निवड करण्यात आली. मालवण तालुका पत्रकार समितीच्या 2023 ते 2025 या 2 वर्षांच्या कालावधीसाठी निवडणूक पार पडली. उपाध्यक्षपदी कोकण 7 लाईव्हचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांची वर्णी लागली, तर अध्यक्षपदी संतोष गावडे, उपाध्यक्षपदी दत्तप्रसाद पेडणेकर, तर सचिवपदी सौगंधराज बादेकर यांची निवड करण्यात आली. निवडणूक निरीक्षक दाजी नाईक राजेंद्र मुंबरकर यांनी निवड जाहीर केली. मालवण तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणीच्या निवड प्रक्रियेसाठी कुंभारमाड येथील हॉटेल जानकी इथं बैठक झाली. बैठकीस निवडणूक निर्णय निरीक्षक म्हणून जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष दाजी नाईक राजेंद्र मुंबरकर, कोकण विभागीय सचिव नंदकिशोर महाजन, जिल्हा उपाध्यक्ष विद्याधर केनवडेकर, महेश सरनाईक आदी उपस्थित होते. अध्यक्षपदी संतोष गावडे, उपाध्यक्षपदी कृष्णा ढोलम, दत्तप्रसाद पेडणेकर, सहसचिवपदी संदीप गोडवे, खजिनदारपदी सिद्धेश आचरेकर, सदस्य कुणाल मांजरेकर, गणेश गावकर, नितीन गावडे, प्रशांत हिंदळेकर, उदय बापर्डेकर, अमित खोत, सुधीर पडेलकर अशी नवी कार्यकारिणी आहे. यावेळी निवडण्यात आलेल्या नूतन कार्यकारिणीचे निवडणूक निर्णय निरीक्षक दाजी नाईक राजेंद्र मुंबरकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. यावेळी आपा मालणकर, संग्राम कासले, प्रफुल्ल देसाई, नितीन आचरेकर, शैलेश मसूरकर, अमोल गोसावी, परेश सावंत, समीर म्हाडगुत, अर्जुन बापर्डेकर, पीके चौकेकर, अनिल तोंडवळकर, मनोज चव्हाण, महेश कदम, महेंद्र पराडकर आदी उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. कोकणातलं पहिलं बिझनेस इन्क्युबेशन सेंटर होतं SSPM मध्ये. आंबोली अवकाळी पावसाची एंट्री आणि मालवण पत्रकार समितीच्या उपाध्यक्षपदी कोकण 7 लाईव्हचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांची निवड. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स शियर सॉफ्टनेस ऑफ टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.